आता मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये म्हणजे स्पेशली मेट्रोची कामं चालू आहेत, बिल्डिंगी उभारल्या जात आहेत. तर धुळीचे कण हवेमध्ये म्हणजे प्रत्येक श्वासाबरोबर धुळीचे कण आपल्या शरीरामध्ये जात आहेत. मोठ्यांनाही याचा खूप त्रास होतो. म्हणजे एलर्जीचे वगैरे जसं तुम्ही म्हणालात, की एलर्जीचं प्रमाण वाढलेलं आहे. लहान मुलांना सुद्धा याच पार्टिकल्समुळे कुठल्या प्रकारचा त्रास होऊ शकतो? नॉर्मली ही पार्टिकल्स नाकात गेली की पहिली नाकाच्या म्युकोझाला ती इरिटेट करतात. इरिटेशन झालं की की म्युकोझा जास्ती सिक्रिशन्स करतो, म्हणजे नाकाला पाणी लागतं थोडक्यात म्हणजे आपण सांगायचं. नाक गळतो कॉमन नाक म्हणतो, गळायला शिंका लागतं. येतात. ॲक्च्युली नाक गळणं ही बॉडीची एक डिफेन्स ॲक्शन आहे, की ज्या योगे तो जी पार्टिकल्स गेलेली असतात त्यांना वॉशआउट करायला बघतो. तेव्हा नाक गळणं हे वाईट नसतं. हे बॉडीनी शिंका येणं, नाक गळणं, थोडा खोकला येणं ही सगळी डिफेन्स मेकॅनिझम आहे. आपल्या शरीराने डेव्हलप केलेलं असं म्हणजे इफेक्ट आहे, ज्यामुळे जो बॉडी किंवा फॉरेन पार्टिकल आपल्या बॉडीमध्ये गेलेलं असतं ते ते बाहेर काढून टाकावं.